Hello student and my dear friends, welcome back to my YouTube channel Prerana coaching classes. Let us study in this video today English Work-Bharati 11th standard poem 2.4 upon Westminster's Bridge. The poet of the poem upon Westminster Bridge, William Wordsworth. William Wordsworth, born on April 7, 1770, was a major English romantic poet who was an honored poet laureate upon वेस्टमिन्स्टर ब्रिज या पोएमचे पोएट आहेत विल्यम वर्ड्सवर्थ आणि यांचा जन्म 7 एप्रिल 1770 ला झालेला आणि हे मेजर इंग्लिश पोएट आहेत, रोमॅन्टिक पोएट आहेत. त्यांना ऑनर देण्यात आलेलं पोएट लोरिएट असं त्यांना म्हणतात. आता पोएट लोरिएटचा अर्थ काय आहे? असा एक पोएट असतो की त्यांना ऑनर दिलेलं असतं, त्यांच्या अचिव्हमेंटसाठी गौरवण्यात येतं ह्या पदवीनं. कोणत्या पदवीनं? त्यांच्या अचिव्हमेंटसाठी गौरव करण्यात येतो, पोएट लोरिएट. William Wordsworth, a poet laureate of the United Kingdom in the court of Queen Victoria. राणी विक्टोरियाच्या कोर्टमधील हे पोएट लोरिएट आहेत, सन्माननीय कवी आहेत. केव्हापासून? फ्रॉम 1843 until his death on 23rd April 1850. मग ते कवी लोरिएट पोएट या सन्मानाने गौरवित आहेत आणि ते कुठे? क्वीन विक्टोरियाच्या कोर्टमध्ये. केव्हापासून? 1843 पासून ते त्यांच्या डेथपर्यंत. आणि इथे आपल्याला कळाले त्यांचा डेथ कधी झालेला? 23 एप्रिल 1850 मध्ये. ही इज अ लीडिंग इंग्लिश नेचर पोएट. ते नेचर पोएट होते. इतर अनेक नेचर पोएट पैकी हे जे पोएट होते, लीडिंग पोएट म्हणून त्यांना ओळखण्यात येतं सुरुवातीचे. हिज कलेक्शन ऑफ पोएट्री, लिरिकल बॅलड्स, त्यांच्या पोयमचं कलेक्शन, जे आपण काव्यसंग्रह म्हणतो ना, त्यांच्या पोयमचं कलेक्शन, त्या कलेक्शनचं नाव आहे लिरिकल बॅलड्स. त्याला मराठीमध्ये सांगायचं झाल्यास गेय पोवाडे, गायले जाणारे पोवाडे. हिज कलेक्शन ऑफ पोएट्री, लिरिकल बॅलड्स इज कन्सिडर्ड टू बी द सेंट्रल वर्क ऑफ रोमॅन्टिक लिटररी थिअरी. लिरिकल बॅलड्स नावाचं जे कलेक्शन आहे ना, ते त्यामध्ये रोमॅन्टिक लिटरेचर भरलेलं आहे. रोमॅन्टिक म्हणजे कसं? सौंदर्यावर भाळणे, मनमोहकता, मनमोहून जाणे. मग आता ती वस्तू, व्यक्ती, काहीही असो, ठिकाण. द पोयम अपॉन वेस्टमिन्स्टर ब्रिज इज वन ऑफ द बेस्ट एक्झाम्पल ऑफ हिज रोमॅन्टिक पोएम्स. त्यांच्या रोमॅन्टिक पोयमच्या संग्रहातील, कलेक्शनामधील वन ऑफ द बेस्ट पोयम कुठली? अपॉन वेस्टमिन्स्टर ब्रिज ही आहे. अपॉन वेस्टमिन्स्टर ब्रिज इज अ Petrarchan sonnet in which William Wordsworth describes the beauty of the city as seen at dawn from the Westminster Bridge of London. आता ही जी पोएम आहे वर्ड्सवर्थ यांनी लिहिलेली, अपॉन वेस्टमिन्स्टर ब्रिज, पिट्रॉकन सॉनेट पोएम आहे. लास्ट पोएम शिकवताना मी सांगितलेलं आहे की पिट्रॉकन सॉनेट म्हणजे काय.
पिट्रॉकन सॉनेट म्हणजे पोयमचा असा एक प्रकार असतो की त्यामध्ये 14 लाईन्स असतात, ग्रुप ऑफ 8 लाईन्स आणि त्याच्यानंतर ग्रुप ऑफ 6 लाईन्स येतात. ह्याच्या कॉम्बिनेशननी जी पोयम तयार होते त्या पोयमला पिट्रॉकन सॉनेट पोयम असं म्हणतो. मग ह्या पिट्रॉकन सॉनेट मध्ये 8 लाईन्स असतात त्याला ऑक्टेव म्हणतो आणि त्याच्यानंतर 6 लाईन्स असतात त्याला से-स्टेट असं म्हणतो. मग ह्या पोयममध्ये आपण वेस्टमिन्स्टर ब्रिजमध्ये विल्यम वर्ड्सवर्थ यांनी डिस्क्राईब केले, ब्युटी डिस्क्राईब केली. कशाची? लंडन सिटीची डिस्क्राईब केली ब्युटी. आणि ती केव्हाच्या वेळेसची? डॉन म्हणजे पहाट, मॉर्निंग पिरियड, म्हणजे फटफट उजळायला लागतं ना त्याला पहाट म्हणतो. पहाटेच्या प्रहरातलं त्यांनी डिस्क्रिप्शन दिलेलं आहे या पोयम मध्ये. द पोएट वॉज इन्थ्रॉल बाय द panoramic landscape, beauty, calm and quiet nature before him. मग काय? द पोएट इन्थ्रॉल, मंत्रमुग्ध होतात, मोहून जातात, म्हणजे आकर्षून जातात. कशामुळे? पॅनोरॅमिक लँडस्केप म्हणजे आता त्या शहराचं संपूर्ण लँडस्केप, दृश्य, देखावा. कसला तो? पॅनोरॅमिक म्हणजे परिदृश्यात्मक, सुंदर, मोहक. त्याची ब्युटी, सौंदर्य, त्या लँडस्केपचं सौंदर्य. काम, शांतता. क्वाइट नेचर, काम अँड क्वाइट नेचर म्हणजे शांतता. याविषयी या पोयम मध्ये कवी डिस्क्राईब करतात आणि ह्या सिच्युएशनमुळं कवी इन्थ्रॉल्ड होतात, मोहून जातात, आनंद घेतात. धिस पोयम वॉज फर्स्ट पब्लिश्ड इन द कलेक्शन ऑफ पोयम्स इन 2 व्हॉल्यूम्स इन 1807. ही पोयम फर्स्ट पब्लिश्ड, पहिल्यांदा प्रकाशित झाली, इन द कलेक्शन ऑफ पोयम्स, काव्यसंग्रहामध्ये, इन 2 व्हॉल्यूम्स इन 1807, 2 व्हॉल्यूम्स मध्ये. आणि ती केव्हा? 1807. बिफोर स्टार्टिंग टू लर्न द पोयम, लेट्स हॅव लुक ऑन अ वर्ड्स मीनिंग. डोथ, इट इज आर्केइक वर्ड, पुरातन शब्द आहे. डोथ मीन्स डज किंवा डू. ग्लाइड, टू मूव सॉफ्टली, हळू सरकणे. माइटी हार्ट, पॉवरफुल और स्ट्रॉंग हार्ट. माइटी हार्ट मीन्स व्हॉट? पॉवरफुल और स्ट्रॉंग हार्ट, पराक्रमी हृदय. These are the words given in the poems, given in the poem. Now let's start the poem. Earth has not anything to show more fair. Dull would be of soul who could pass by a sight so touching in its majesty. So these 3 lines tells us what? Wordsworth begins by describing the view from Westminster Bridge and praises it, says that there is nothing fairer in all the world, and anyone who could see such a sight and just carry on walking past without stopping to admire the view would be soulless indeed. वर्ड्सवर्थ कवितेची सुरुवात आपण वेस्टमिन्स्टर ब्रिज च्या दृश्याचे वर्णन करून करतात. कशाचे वर्णन करतात? वर्ड्सवर्थच्या
ह्या कवितेची सुरुवात झालेली आहे वर्णनाने. कशाच्या वर्णनाने? वेस्टमिन्स्टर ब्रिजच्या वर्णनाने. ते म्हणतात, पृथ्वीवर यापेक्षा सुंदर देखावा कुठेच असू शकत नाही. केवळ एखादा अरसिकच मनुष्य अशा भव्य नजाऱ्याकडे दुर्लक्ष करून निघून जाईल. म्हणजे जातात ह्या ब्रिजवरून दररोज पहाटे, परंतु कुणीच या देखाव्याचं निरीक्षण करत नाहीत. मग तो काय आहे? व्यक्ती अरसिकच आहे ना. कसला आहे तो? सोललेस आहे, असं या ओळीमध्ये वर्ड्सवर्थ त्यांना सांगायचं आहे. पुढच्या ओळीमध्ये वर्ड्सवर्थ काय सांगतात ते पाहूया. त्या पुढच्या ओळी आहेत, धिस सिटी नाव डोथ लाईक अ गारमेंट wear the beauty of the morning, silent, bare. Ships, towers, domes, theaters and temples lie open unto the fields and to the sky, all bright and glittering in the smokeless air. Through this line, William Wordsworth want to say London appears. London appears to wear morning's beauty like a piece of clothing. The ships, towers and other buildings that make up the London skyline are silent and bare. No one there. Here there is no flashiness, no flash, but plain and simple beauty. Despite the man-made origins of these structures, these buildings appear to be adapting to nature. That buildings appearing to be adapting the nature. They lie, means they are open to the fields in the sky. Those earthly and earthial landscapes that sandwich them, as if the London building are between earthy beauty and the beauty of the heavens, and exist not in contrast to them but as a natural bridge between them, because the workaday world hasn't started yet and the wheels of industry are still. The air is smokeless at the moment, clear and clean. लंडन शहर आता शांत आहे, अद्याप जागे झालेलं नाही आणि सकाळच्या स्वच्छ निर्मळ वातावरणात ते असे चमकत आहे जणू काही संपूर्ण शहराने पहाटेच्या सौंदर्याचे वस्त्र परिधान केलेले आहे. सूर्योदयाच्या शांत प्रहरी हवेत अजून प्रदूषण नसल्यामुळे जहाजे, मनोरे, घुमट, मंदिरे आणि चित्रपटगृहे यासारख्या मानवनिर्मित गोष्टी देखील दूरपर्यंत लख्ख चमकताना दिसत आहेत, असं ह्या लाईन मध्ये विल्यम वर्ड्सवर्थला सांगायचं आहे. इन नेक्स्ट लाईन, poet wanted to say, never did sun more beautifully steep in his first splendor, valley, rock or hill. Never saw I, never felt a calm so deep, the rivers glideth at his own sweet will.
Wordsworth prizes being a nature poet. Wordsworth prizes being a nature poet, that the sun never rose so beautifully. Not even the natural features of valleys, rocks, or hills have looked so beautiful, and the poet felt calm to watch the scales and the outlines of the city of London. Means it is map. Wordsworth connects with the calm of the country's capital before the business day begins. पोयटला ह्या पोएममध्ये ह्या लाईन्समध्ये असं सांगायचं आहे, डोंगर दऱ्यातील उगवणाऱ्या सूर्याचे तेजस्वी रूपाचे वर्णन करताना कवी म्हणतात, काय म्हणतात की इतके विलोभनीय दृश्य त्यांनी यापूर्वी कधी पाहिले नव्हते, किंवा इतकी सुख देणारी, इतकी सुखावणारी नीरव शांतता कधीच अनुभवलेली नव्हती असं पोएटला ह्या लाईन्स मध्ये सांगायचं आहे. लास्ट लाईन्स ऑफ द पोएम. डिअर गॉड, द व्हेरी हाऊसेस seem asleep, and all that mighty heart is lying still. William Wordsworth. Even the Thames appear. What is Thames here? Thames is the river which passes through the city of London. Even the Thames appears to be taking its time, slowly flowing through the city and under Wordsworth's feet. Where is Wordsworth now? Near the river. This river is taking its own time, flowing through the city under the Wordsworth feet. Wordsworth returns to the buildings of the city. In his reference to the houses, the people are indoor asleep, but the bricks and the mortar of the houses seem to be hypnotized. The heart of London, the people who make it what it is, are all lying asleep, still and calm. मग या लाईन्स मध्ये वर्ड्सवर्थना काय सांगायचं होतं? पुलाखालून थेम्स नदी संतपणे तिच्या लयीत वाहत आहे आणि शहराच्या थ्रू वाहत आहे आणि वर्ड्सवर्थच्या फीट खालून पण वाहत आहे. याचा अर्थ मग ती कशी वाहत आहे? संत वाहत आहे आणि ती तिच्या लयीतच वाहत आहे. आणि निद्राधीन असणाऱ्या घराघरातील लोक सुखाने शांत चित्ताने साकर झोपेत आहेत आणि ते साकर झोप अनुभवत आहेत. असे कवी या कवितेमध्ये डिअर गॉड या लाईन्स मध्ये उद्देशून सांगताना दिसते. Conclusion of this poem. Wordsworth poem were a celebration of the natural beauty. Wordsworth's poem were a celebration of the natural beauty provided by the earth, and it is thus unusual to come across poem of his that so celebrates the beauty of man-made structures. Wordsworth's admiration takes the form of a Petrarchan sonnet, an Italian sonnet it is he used in the poem, that was primarily used to express romantic love. Through this poem, it is made up of 40 lines. The poem is made up of 40 lines, an octave followed by the
Say.State. In the end of the poem, the poet appears to be stunned into complete silence by the beauty of London and expressing, "Dear God, the very houses seem asleep and all that mighty heart is lying still." He writes using the exclamation. He writes the poem using exclamation to bring out to a head the point that he has been laboring towards the entire poem. The beauty of London in the early morning is a stunning sight and one that should be seen to be believed. हा सारांश आहे. वर्ड्सवर्थच्या कविता म्हणजे जणू काही निसर्गासाठीचा सणोत्सवच आहे, जो पृथ्वीने निसर्गाला बहाल केलेला आहे. वर्ड्सवर्थच्या या पोएममध्ये पिट्रॉकन सॉनेटचा वापर केलेला आहे. पिट्रॉकन सॉनेट इटालियन सॉनेटचा प्रकार आहे, जो प्रेमासाठी वापरला जातो, रोमांटिक पोएम लिहिण्यासाठी. ही पोएम 14 लाईन्सने बनलेली आहे, ज्यामध्ये an octave व नंतर say.State चा वापर केला. पोएमच्या शेवटी त्यांनी एक्सक्लामेशन वापरून पोएम पूर्ण केली. या पोएममध्ये हेड पॉइंट आहे लंडन शहराची ब्युटी आणि सकाळच्या प्रसंगीची सुंदरता. कवींनी वर्णन केलेले आहे. काय वर्णन केले? पुष्कळ काही गोष्टी. कारण हे कवी वर्णन करणाराच आहे, कारण का हा रोमॅन्टिक कवी आहे. आय होप हिअर वी हॅव फिनिश्ड. दिस इज आवर पोएम. I hope, my dear friends and my students, you understood this poem. Please give the comment, at least comment. Thank you very much.